नमस्कार. नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आज मी तुम्हाला सर्दी, खोकला आणि घशातील इन्फेक्शन घालवण्यासाठी अत्यंत साधा, सोपा आणि रामबाण असा उपाय सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हा आहे आल्याचा छोटासा तुकडा, परंतु हा जो थोडासा मोठा आहे त्यामुळे आपण याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. आणि एक आल्याचा तुकडा आपण रात्री झोपण्यापूर्वी चावून चावून याचं सेवन करायचं आहे. आणि त्यानंतर आपण 1 ग्लास कोमट पाण्याचं सेवन करायचं आहे. असं केल्यामुळे तुमच्या घशातील इन्फेक्शन पूर्णपणे निघून जाणार आहे आणि सर्दी खोकल्यापासून तुम्हाला त्वरित असा आराम मिळणार आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. मित्रांनो, हा उपाय तुम्ही सलग 3 दिवस करायचा. यामुळे तुमच्या घशातील इन्फेक्शन पूर्णपणे निघून जाणार आहे. छातीमध्ये साठलेला कफ देखील पूर्णपणे हळूहळू असा कमी होऊ लागणार आहे. मित्रांनो, अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका उपयुक्त व्हिडिओ सोबत.